भाषा मला हिंदी आवडत नाही, डांगी आवडत नाही, गुजराती आवडत नाही, मतलब वाईशक डांगी याशिवाय तुला कोणी भाषा नाही. हे दाजी त्यांनी चिंता नको करस. माना भाऊस ओका शिकेल कोणी भाषा भी बोल, कोणी भी भाषा बोल. हां तो मग काय सगळं त्याला तो बोलाव माझ्या घर जाईये मग पाकिट बोलिया ना मग पाकिट दिए. अरे रे पैसा तर लिए. अरे मग झाला तो वांदा नाही भाऊचा बोलला पैसा लिए हो. मा तो कमी शिके माना भाऊस बोलवा हा आणि त्याला मा लीज हा. पांडू ए पांडू जामने पड़े ने बाया हो तुमने कुमड़िया सेवना बसने हमें तो संभाल जा टांग ना फिर गया कुमड़ा उन्हें मतलब तुमने अंडा पोल हुई जाती मैं जवाबदारी नहीं भानिया हुई क्या नहीं काय तो और ये फैशन फैशन ये फैशन नको महाराष्ट्र में फैशन देता है फैशन अरे इनको जो बड़ा वार पानी का हां अठनीपुर अठाइए अठमाना नहीं पूरा तू ना कठो पूरी अरे केला ऐसा करना पड़ा खाल पूरा रे पूरा काय अरे मना तोंड नाही पूरा पण मना सूर तर पुरा ना ये ना सांगता जिगर अरे मैं काय सांगू तुला सांग ना अरे मला खाला कर आहे ना गंज खाला कशी तरी नाही पूर्ण ए अरे मला आपला तमाशा लेला तेवढा तमाशा हो तो जुवान सांगो तुने वो भाऊसला बोली नाही वो जुवान सांगो मला सांगो तुला सांगो काय सांगो इशारे सांगो जुवान सांगो मला सांगो काय सांगो इशारे सांगो मला सांगो तर तुला सांगो ना जुवान सांगो इशारे जुवान सांगो मला सांगो अरे मग तुला सांगो ना कोणाला सांगेल तुला सांगो इशारे सांगो मला सांगो अरे बाबा तर तुला सांगो का तुम्ही आईला सांगो जुवान सांगो जुवान सांगो मला सांगो काय सांगो ए तू रडो ए पांडू आया मला सांगो काय सांगो तिथं आहे शिका नाही काय सांगो मला सांगो इशारो सांगो मला सांगो भाऊ इथं करते रे मग कोटा फोटा का इशाच करी रात काढी देशी अरे तर तुला सांगो ना तर मला सांगो जुवान सांगो मी जवळ सांगो अरे तू जुवान सांगो मला सांगो तुला जुवान नाही सांगो तुला पांडू सांगो कोण जुवान इशार सांगो काय सांगो इशारो सांगो मला सांगो तुला मला काय चितार मारी टाकी दिली हो तू साक्षी तर ऐकीन ना अरे आयक सीता सांगित ना मला पुढे सांग ना पण पुढं तर ऐक ना साक्षी तर ऐकीन ना अरे आता तर सांगा मला काय म्हणता किती अरे इशारा सांगा मला सांगा तुम्ही घर धावा आमना इशारा चालेला काय सांगो इशारा सांगा मला सांगो इसे सांगो माणूस बोली या तेड्या टाईट होई गया अरे बाबा इशारा सांगा मला सांगो देवा एक जो हा पांडू साक्षी तर ऐकीन पुन्हा मा पांडू काय टाकी देईन आता मला जीवन सांगो इसे सांगा साक्षी ना काय सांगो अरे इशारा सांगा अरे इशारा सांगशी ओकरा तो अरे जुवान सांगो हा
तो होका यार माझा शब्द पुरा होऊ दे ना मग हा पुढे हा काय हेलगा इशारा सांगा आता लगेच गरीब होई गया लगेच तुला झोली टाका तुम्हें कोई बोला तो भी झोकड़ो पण गोठना सूर हो ना मैं अठा ना तो गोठ ये ना मैं यो ये काय सांगता है टावर मैं पुरा शिरा तो तू वासार है हरी दे ना इशारा काय सांगा अरे ये ना इशारा सांग मला सांगा अरे बाबा अरे धाव तुझ्या भाऊसला बोली गयो इसे सांगो मला सांगो तो कशी गेलो मला सांगा तुला सांगा ओका शिके जीवा सांगा जीवान सांग निशा सांग म्हणजे मला सांगा तो पोका शिकेल वो केला लियो इसे सांगो हो तो इसे पुढे सांगतेस ना अनादोषण काहीच नाही का डाय कर चल ए जीवन बोलो ए जीवन यो रे माना भाऊस यो आमने पांडू वाटी जो डेरा पडायो न खाले ए माने इकडे येता अरे बोला ना खाजा ए जैसे के जा मला छक मारलो बोलव ना मला 17 काव काय सांगो यो काय सांगो यो माना खतरा कामिशा वाटी जो अरे लालेस ए वाजी जानी यो शिकल हो शिकी तेवढा हो वाजी ए सांगा मला घर खूप काम आहे जैसे के जान मला पडेल या चल छोरी खा उगार वाय सॉरी ना जीवन सॉरी ना पका शिकेल हा ओका शिकेल ना हवा सॉरी काय सॉरी आता हेर जो ए आता हे आपल्या तमाशा देवला जाऊ तर ते तमाशावाला आपल्याला शोधती काही इंग्लिश हवा हिंदी हवा तर तू बोलू गुजराती हवा तर मा बोलली मराठी हवा तरी मैं हानी दी पण इंग्लिश हवा तर आम्हाला कथ चुकी मला तर बिलकुल नाही म्हणजे तुम्हाला आवडले तो मला नाही जाता इंग्लिश आम्हाला जमत नाही ना मग काय आता ते जर आपल्याला शोधती तुम्हाला नावा काय तर इंग्लिश में काय सांगायची आता बेस आहे म्हणजे आपलं नाव शोधते अंग्रेजी में शोधती मग सांगू ना Ladies and gentlemen, I give you catch of my name is Pandu, my brother is Chandu, और साइड में एक भास्कर है समझ ना तुला My general man, my name is Pandu, my name is Chandu, साइड में लंगड्या भास्कर नाव आणि आपल्याला शोधती तर तुमना गाव कोणा अनास कोठून इंग्लिश में काय सांगायचं आम्ही आमना डिस्ट्रिक्ट डांग मा शेंद्री आंबाना मा वकारेना आणि यो माधल बारीना हेरनास कोणा शिकेल ए ओडानो गेट आउट आमच्याकडे तुला केली थी आणि आपल्याला शोधती तर तुम्ही कासो राहणार आहात तर आपले सांगू नका तमाशा राहणार आहात तर अंग्रेजी मग काय सांगायचं म्हणजे तमाशा देवला आम्हाला तमाशा तुम्हाला लाग मग काय सांगू काय सांगू सर मला बी नाही समजत किती तुम्ही गमत आम्हाला पाहिजे म्हणजे गाणं लावत तू गाणं बी लावत अरे बाबा वायशेक गळा बी नाही चालत पण वायशेक लावू ना तू गाणं लावस मोठा टाइम बसले होईना ना मग काय सगळं मग सूर दरा अरे बाबा तू सूर घाल दे ना आज
अजून नाही सुरू नाटू करा सुरू होईना मला सांगा सुरू होईल सांगा मला सुरू करू दे अरे बाबा चालू तर करू दे चालू कर दे वा वा आता मध्ये बोलशील लोक सांगा हो येशील लोक तू मध्ये अरे मग नातूला हात घेऊन जा नातूला मावायचे नाती तर म्हणून तुम्ही नातूला आपल्याला टाइमपास करत त्यावला हा हा लाव लाव हो चालू हाय मिटार दुपारी कोटर चकण्याला कोंबडी ताजी काय रे अरे बाबा गाणं हरतो अरे गाणं ना बोला कोंबडी ताजी हो चालू हाय मिटार दुपारी कोटर चकण्याला कोंबडी ताजी लय मजात चाललंय दाजी बायको सरपंच झाली माझे लय मजात चाललंय दाजी सरपंच झाली माझी लय मजात चाललंय देवाना मार बंद कवडा भी झोडणार राहू दे तो बस पोका भारी ना तुम्ही बायको का सरपंच अरे बाबा माने बाई सरपंच हो आणि मला संडास ना पैसा कसं खाई सरपंच मला येत नाही समजा कशी आहे सुटायचं नाही मोर तुम्ही काय सांगा काय सांगा तुम्हाला रोड बनवी देऊ तुम्हाला हिर काढी देऊ घरा बनवी देऊ बरोबर संडास बनवी देऊ बरोबर आणि आम्ही तुला चुटी दिदा चुटायची उन्हास मग मला घर दिनास बरोबर घर दिदा तेमसून पैशाचाही मरनास मला हिर दिनास तेमसून पैसा खाईनास डांबरी रोड बनवा तो बी अर्धाच संडास बनवनास ती बी अर्धा पैसा खाई घ्यास कोण खायला एक काम कर काय करू आम्ही हक जाऊन ती बी अर्धा खायला नाही बाकी होते उपाडी द्या ना आता तुम्ही खाता मध्ये जमा होत तुम्ही बँक मध्ये असाल आणि सध्या शेतात पैसे तो मिळेल खाता सांग ना आणि गाणे खाता काय बँकेने खाता मग त्याच्या मग तुम्ही खाता खोलायचे खाता म्हणा मग आम्ही खायला नाही पण खाता मग तेच सांगतो नाचा चालला मला काय जमीन जमल पडी हो चलो आहे बेटा दुपारी कोटर चकण्याला कोंबडी ताजी हो चलो आहे बेटा दुपारी कोटर चकण्याला कोंबडी ताजी लय मजात चाललंय दाजी लय मजात चाललंय दाजी बायको सरपंच झाली माझी लय मजात चाललंय दाजी बायको सरपंच झाली माझी लय मजात चाललंय दाजी असे काय करत कसं करत असे करत स्प्रिंग वातावरण चालली एकटे आहे कशी आहे कसं झालं डब्ल्यू वर उतरी पडून बारे वर्ष तुला गाणं ऐका ना बायको तुम्ही बायको लेके कोंबडी ताजी माझ्या तुझी बाई ताजी सांगा सुधरी ना ए भाऊ माई नको लावास आणि काय झालं तो मला पकानाची आहे मग काय तू देवी ना जत्रा भरी देवी ना लावू देवी ना लाव मग देवी लावू ए बाबा रे डोंगराच्या हिरवागार माय तुला डोंगराच्या हिरवागार